नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. वेलकम कोविशिल्ड. बेंगळूर दिल्ली सहित इतर शहरात पावली कोविड-19 लसिका. जानेवारी 15 तारखेच्यान पदवी सहित सगळे कॉलेज सुरू. पेपर कारखान्याच्या पोल्स वाहनाक उजो. उळवी यांच्या श्री चन्न बसवेश्वर देवस्थानाचो या वर्साचो जत्रोत्सव रद्द. अकस्मात पडील पावसान संकटात पडले शेतकरी. रस्त्या बाजून आशिल्ले खड्डे दुरुस्त करा, मागील डांबरीकरण करा, सार्वजनिक लोकांची मागणी. आता सविस्तर खबरो. बेंगळूर दिल्ली सहित इतर शहरात पावली कोविड-19 लसिका. पुणे सेरम संस्थाच्यान धान दिल्ले कोविशिल्ड कोविड-19 लसिका बेंगळूर, दिल्ली तसेच देशाच्या 20 शहरात पाविल आसा. आज सकाळी 8 वाजता पुणे विमानतळावेल्यान स्पायस जेट विमान दिल्ली विमानतळार 10 वाजता लसिका घेऊन उतरले. पुणे विमानतळाकडच्यान 15 किलोमीटर अंतराचेर सेरम संस्था आसा. बेंगळूरच्या केंपेगौडा आंतरराष्ट्रीय विमानतळार आज सकाळी 11:45 कोविड-19 महामारी विरुद्ध लढची लसिका पाविल आसा. हिंच्यान ही लसिका वॅक्सिन केंद्रावर वयतली. आज 56.5 लाख डोस कोविड-19 लसिका पुणेच्यान 13 महानगरात धान दिवच्याक 4 विमानयान संस्थाचे 9 विमानात धान दितले म्हण केंद्रीय नागरिक विमानयान सचिव हरदीप सिंग हिमी सांगले. जानेवारी 15 तारखेच्यान पदवी सहित सगळे कॉलेज सुरू. जानेवारी 15 तारखेच्यान सगळे पदवी कॉलेज, पॉलिटेक्निक, इंजिनियरिंग ऑफलाईन वर्ग सुरू जातले. हेतू भितर नवीन SOP जारी करतले म्हण उन्नत शिक्षण सचिव उपमुख्यमंत्री डॉक्टर CN अश्वथ नारायण हेमी सांगले. सरकारान दिल्ले मार्गसूचीनुसार शिक्षण संस्था बरोबर विद्यार्थ्यांनी बीन पालन करू जाय. विद्यार्थी वर्गात बी हजर राहू शकता आणि ऑनलाईन बी हजर राहू शकता. हे सगळे विद्यार्थ्याचेर अवलंबून आसा. जाल्यार या दोना भितर म्हटल्यार ऑफलाईन किंवा ऑनलाईन हजेरी दिवची विद्यार्थ्यांक अनिवार्य आसा. पेपर कारखान्याच्या पोल्स वाहनाक उजो. दुसरे गावच्यान दांडेलीच्या वेस्ट कोस्ट पेपर कारखान्याक पोल्स बंद घेऊन येऊ लागले. KA 22B 3969 संख्याच्या वाहनाक दांडेलीच्या कर्का लागी अकस्मात उजो लागलो. ही घटना आज दनपारा घडली. विषय कळले की घटनास्थळार येयले दांडेलीचे पोलीस आणि पेपर कारखान्याचे अग्निशामक दळाचे कर्मचारी उजो नेवच्याक यशस्वी झाले. जाल्यार ट्रक संपूर्ण जळून गेले. सुदैवान ड्रायव्हर आणि क्लिनराक कसली प्राणहानी जाऊ ना. पोलिसांन प्रकरण दाखल करून पुढील तपास सुरू केला. उळवी यांच्या श्री चन्न बसवेश्वर देवस्थानाचो या वर्षाचो जत्रोत्सव रद्द. जोडा तालुक्यातल्या उळवी यांच्या प्रसिद्ध श्री चन्न बसवेश्वरचा जत्रोत्सव यंदा कोरोना लागून रद्द करतो निर्णय देवस्थान समितीने आज मंगळवारा झालेल्या बैठकीत घेतला. प्रत्येक वर्षात फेब्रुवारीच्यान हो जत्रोत्सव सुरू जाता. मात्र कोरोना महामारीमुळे भाविकांक त्रास जाऊ जायना यासाठी हो जत्रोत्सव रद्द केला असा. त्याऐवजी सामान्य पद्धतीन धार्मिक कार्य विधी करचो निर्णय घेतला. ह्या जत्रेक बेळगाव, धारवाड जिल्ह्यासह अन्य भागातल्यान खूप प्रमाणात भाविक गाडी वयल्यान येतात. मात्र जत्रोत्सव रद्द केले निमित्ती हिंग येवच्या गाड्याचेर बंदी घाली आसा असे बैठकीत उपस्थित आशिल्ले कारवार जिल्ह्याचे सहाय्यक कमिशनर विद्याश्री चंदरगी हेमी सांगले. कारवारात साजरी झाली मारुतीची जात्रा. आकर्षक सजयली रांगोळी चित्रा. कारवार शहराच्या मध्यभागात असलेल्या श्री मारुती देवस्थानाची जत्रा काल साजरी झाली. ही जत्रा रांगोळी जत्रा म्हणून प्रसिद्ध असा. कारण या जत्रेक रांगोळी कलाकारांन वेगवेगळ्या पद्धतीची सोडलेली रांगोळी पळवूक खास भक्त थंय भेट दितात. मारुती देवस्थानाच्या देवळाच्या आसपास घरामुखार आणि दुकानामुखार आणि KEB रस्त्याच्या घरामुखार आकर्षक असे कलाकारांन सोडलेली रांगोळी पळवूक लोक खूप येतात. तेमकां आकर्षक बक्षीस बी दवरले उरता. या वर्साक रॉकिंग स्टार यश, गायक SP बालसुब्रमण्यम, सुशांत सिंग राजपूत असे अनेक प्रकारचे लोकांले मन आकर्षित जावचे अशे रांगोळी थंय काडिल्ले उरतात. देवळाच्या आजूबाजून घराघरात आकर्षक विद्युत रोषणाईन सजयली उरता. या वर्साक कोविड महामारी लागून या रोगापासून बचाव करण्यासाठी काही क्षणचित्र रांगोळीन काढिल्ली. या वर्साक वर्षापेक्षा फक्त लोक कमी दिसून येले. कारण लोकांन घरातल्यान मोबायलाचेर ही रांगोळीची क्षणचित्रां
पळेल उडतली. अकस्मात पडील पावसान संकटात पडले शेतकरी. यल्लापूर तालुक्यात एक आठवडाभर पडील पावसान शेतकऱ्याले हाल झाले असा. शेत कापणीच्या कामाक सुरुवात झाली जाल्यार अकस्मात येईल पावसान शेतकऱ्याले प्रचंड नुकसान झाले असा. थोडे शेतकरीन पावसाचे वातावरण पळून पहिलेच हुशार जाऊन कापील धान, ताडपत्री, प्लास्टिक घाण संरक्षण केले जाल्यार काही जण शेतकऱ्याले शेतात आशिल्ले कापील धान नष्ट झाले असा. पावसान गवत नष्ट जाऊन गवताचे भात जमिनीचेर पडिल्ले असा. यल्लापूर तालुक्याचे किरवत्ती, मदनूरू, उमचग्गी भागाचे बाळगद्दे, मल्लापूर, कोटे मने, तोटद कल्लळी, कानगोड, तुडगुणी आणि इतर ग्रामात भाताचे पीक जास्त प्रमाणात करतात जाल्यार अकस्मात पडील पावसान शेतकऱ्याले भरपूर नुकसान झाले असा. त्याका लागून कृषी विभागाच्या अधिकारीन पाहणी करून सरकारान परिहार दिवचो म्हण ग्रामपंचायत सदस्य ग रा भट, कुपय्य पुजारी, खैतान बी डिसोजा आणि शिवराय पुजारी हेमी मागणी केला. रस्त्या बाजून आशिल्ले खड्डे दुरुस्त करून मागीर डांबरीकरण करा, सार्वजनिक लोकांनी मागणी. सिद्धापूर तालुक्याच्या 16वा मैलकलच्यान येलुगार क्रॉसापर्यंत प्रधानमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत रस्त्याचे डांबरीकरण कामाक सुरुवात झाली असा. ह्या वेळार रस्त्या बाजून आशिल्ल्या खड्ड्याचे दुरुस्ती काम करा म्हण सार्वजनिक लोकांनी मागणी केला. 19.5 किलोमीटर आशिल्लो हो रस्तो थोडे कडे फोंड पडिल्ले निमित्ती वाहतूक करच्याक समस्या जाता. काही धोकादायक वळणार फोंड आशिल्ले निमित्ती दुचाकी सुवार खड्ड्यात पडिल्ले आसात. हालकणी, कुरवंते, भंडारीकेरी, कंचीमने, मलकार आणि इतर जाग्यार रस्त्या बाजून 7 ते 8 फुटाचे खड्डे पडिल्ले आसात. असले खड्डे पडिल्ले निमित्ती ते खड्डे दुरुस्त करून घेऊन नंतर डांबरीकरण करा म्हण किलार, कुरवंते, मुट्टळी, हारसीकट्टा, वाजगद्दे आणि इतर भागाच्या लोकांनी मागणी केला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलचे पुऱ्या अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.